बारामोटेची विहिरी सातारा शहरापासून 15 किलोमीटरच्या अंतरावर लिमगावमध्ये स्थित असून ही शिवाजी महाराजांच्या काळानंतर 17व्या शतकात बांधल्याचं या ठिकाणी पाहण्यास मिळते व हा एक ऐतिहासिक वास्तू आपल्याला लाभलेली आहे. आपणही याला नक्कीच व्हिजिट करा. अजिंक्यतारा हा सातारा शहरापासून 4 किलोमीटरच्या अंतरावर असून शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ला आहे. संगम माऊली हे सातारा शहरापासून 4 किलोमीटरच्या अंतरावर असून या मंदिरास पेशवेकालीन इतिहास लाभलेला आहे. कास पठार हे सातारा शहरापासून 24 किलोमीटरच्या अंतरावर असून या ठिकाणी 280 जातींची विविध प्रकारची फुले पाहण्यास मिळतात. युनेस्कोच्या यादीत याचं नाव समाविष्ट करण्यात आलेले आहे. जरांडेश्वरचा डोंगर हा सातारा शहरापासून 15 किलोमीटरच्या अंतरावर असून याला रामायणकालीन इतिहास लाभलेला आहे. ठोसेगड धबधबा हा सातारा शहरापासून 27 किलोमीटरच्या अंतरावर असून अतिशय प्रेक्षणीय असे स्थळ आहे. आपणही याला नक्कीच व्हिजिट करा. केळवली वॉटरफॉल हा सातारा शहरापासून 31 किलोमीटरच्या अंतरावर आहे. थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वर हे सातारा शहरापासून 57 किलोमीटरच्या अंतरावर आहे. महाबळेश्वरमधील सर्व पॉईंट्स याचा आपण वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तोही आपण नक्कीच पाहू.